हे गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तर आजच्या व्हिडिओ मध्ये आपण मशरूम ग्रो करण्यासाठी बेड तयार करणार आहोत। तर चला तर मग व्हिडिओ सुरू करू। हां एक साइड ने ओपन सुईल भाई म्हणजे काय तरी फोटो काढत असतील। हां एक साइड ने क्लोज या प्रकारे मशरूम ग्रोइंग साठी जे बेड तयार करणार आहोत त्यासाठी आपण यासाठी एक आपण कॅरी बॅग घेतली आहे आणि त्या कॅरी बॅगला असे फोल्ड पाडवायचे आहेत आणि त्याला रबर लावायचं आहे। फोल्ड जे आहे ते आपण बंद साईड जी आहे कॅरी बॅगची त्या साईडला पाडणार आहोत आणि टाईटली रबरने पॅक करून घेऊन ती जी कॅरी बॅग आहे ती उलटी करणार आहोत आणि ती जी आहे शेप जो आहे कॅरी बॅगचा गोल आला पाहिजे कारण की आपल्याला बेड जे आहे ते गोल आकाराचे बनवायचे आहेत। असे आपण उलटी करून त्याला ते पूर्णपणे ठीक करून घेऊन मग त्याच्यामध्ये आपण स्ट्रॉ टाकणार आहोत। अशा प्रकारे हे आपण कॅरी बॅग बनवले आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये स्ट्रॉ टाकल्यानंतर आपल्याला स्पॉन्ज जो आहे तो 200 ग्राम पाहिजे। तर आपण 200 ग्राम प्रत्येक बेडला वापरणार आहोत। तर तो जो आहे 200 ग्राम आपण मोजून घ्यायचा आणि 200 ग्रामच एका बेडसाठी वापरणार आहोत। तर बरोबर 200 ग्राम आपण स्पॉन्ज घेतला आहे आणि सगळेच बेड प्रिपेअर करत आहेत। तर आपण पण आता ह्यामध्ये आपण जे आहे स्ट्रॉ टाकायचा। हा जो स्ट्रॉ आहे हा गहूचा आहे। तर गव्हाचा स्ट्रॉ जो आहे तो आपण असा खाली टाकायचा आणि 3 ते 4 सेंटीमीटरचं जे आहे लेयर करायची आहे। आपण 4 लेयर बनवणार आहोत। तर सगळ्यात पहिले आपल्याला खाली स्ट्रॉ टाकायचा आहे। त्यानंतर स्ट्रॉ जो आहे तो एकदम घट्ट आपल्याला दाबून घ्यायचा आहे त्याची पूर्ण गोल लेयर तयार करायची। कारण की ज्यावेळेस आपण हे मशरूम ग्रो व्हायला लागतील ज्यावेळेस आपण हे काढतो त्यावेळेस जे आहे ते बेड जे आहे ते तुटलं नाही पाहिजे। त्यासाठी आपल्याला याला घट्ट दाबायचं आहे। स्ट्रॉ जो आहे तो आपण 24 तास 22 टिनमध्ये भिजवला होता कारण की 22 टिन जे आहे ते फंगीसाईड आहे आणि आपल्याला ह्याला स्टरीलाइज करायचं होतं फंगी वगैरे लागू नये म्हणून। त्यामुळे आपण हा हे स्ट्रॉ जो आहे तो 22 टिनमध्ये 24 तास भिजवला होता। त्यानंतर त्याला आपण ते पोते तसेच भिजवले होते पाण्यात त्यांना काढून मग सुकवलं होतं। 60% मॉइश्चर पाहिजे आपल्याला फक्त जास्त मॉइश्चर पण नाही राहिलं पाहिजे थोडीशी नमी पाहिजे त्यामध्ये आणि जास्त कोरडंही नाही पाहिजे। आणि हे जे आहे हे चॉपरने चॉप केलेलं आहे स्ट्रॉ। चार सेंटीमीटर या प्रकारे फर्स्ट लेयर तयार झाली आहे। त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर टाकायचं आहे स्पॉन्ज। तर हे आहे मशरूम सीड म्हणजे स्पॉन्ज आणि तो आपल्याला अशा प्रकारे साईडने टाकायचा आहे आणि ज्यावेळेस आपण दुसरी लेयर टाकतो त्यावेळेस जे आहे ही पूर्ण जी आपण स्पॉन्ज टाकला आहे तो पूर्ण बाहेरून दिसला पाहिजे। त्यासाठी साईड एकदम साईडला आपल्याला स्पॉन्ज टाकायचं आणि हा आपला 200 ग्राम स्पॉन्ज आहे। तर 4 लेयरमध्ये हा 200 ग्राम स्पॉन्ज आपल्याला बसवायचा आहे। तर या प्रकारे आपण असं दाबून घ्यायचं कारण की मग बाहेर दिसला पाहिजे आणि त्या साईडने मग मशरूम बाहेर येतात। तर अशा प्रकारे आपल्याला अगोदर स्पॉन्ज टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर ह्याच्यावरून आपण स्ट्रॉची लेयर देणार आहोत आणि तीही 3 ते 4 सेंटीमीटर असावी। आणि ही आपण दुसरी लेयर पण टाकली आहे आणि हिला ही आपल्याला एकदम
छान प्रेस करून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यावर वापस आपण स्पॉन्ज टाकणार आहोत. अगोदर हा स्ट्रॉ जो आहे तो प्रेस करायचा आहे. आणि पाहू शकता की खालची जी लेअर आहे वर आपण स्ट्रॉ टाकला आहे तरीसुद्धा खालची स्पॉन्जची जी लेअर आहे ती एकदम दिसत आहे बाहेर, तशीच दिसली पाहिजे सगळ्या लेअर. अशा प्रकारे आपण पूर्ण दाबून घेणार आहोत. आणि ही आहे आपली दुसरी लेअर. तर त्याचप्रकारे आपण जशी पहिली लेअर टाकली होती त्याप्रकारे दुसरी लेअर टाकून आपण वापस ह्याच्यावर स्ट्रॉ टाकणार आहोत. आणि त्याचप्रकारे स्ट्रॉला वापस आपण प्रेस करून त्यावर वापस नंतर स्पॉन्ज टाकणार आहोत. आणि असं आपल्याला स्ट्रॉ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वापस प्रेस करायचं आहे. सर्व तिथं प्रेस करत आहेत आणि काही बेड तयार झालेले आहेत आपले. बरेचसे बेड तयार केले आहेत आणि सगळेच कामाला लागलेत. अशा प्रकारे आपलं जे आहे बेड तयार झाल्यानंतर असा अशा प्रकारे बांधून घ्यायचं आहे. तर आपण बेडसाठी ज्या कॅरीबॅग वापरल्या आहेत त्या स्टरीलाइज केलेल्या आहेत. तर पाहू शकता की आपल्याला जे आहे ते असं पूर्णपणे पॅक करून घ्यायचे आहेत ते बेड. ही पूर्ण प्रोसिजर आहे ती मी तुम्हाला दाखवते की कसं पॅक करतात. आणि असं टाईटली पॅक करून घ्यायचं आहे बेडला. आणि आपली जी चौथी लेअर असणार आहे त्या चौथ्या लेअरवर आपल्याला साईडने पण स्पॉन्ज टाकायचं आहे आणि मध्ये पण टाकायचं आहे. मशरूम पूर्णपणे ग्रो होण्यासाठी मिनिमम 80 to 21 डेज लागतात. आणि ज्यावेळेस मशरूम ग्रो होतील त्यावेळेस नक्की एक व्हिडिओ बनवाल. आणि त्यानंतर आपण जे आहे हे वेट करणार आहोत. तर 8 दिवस तयार केले आहे ब्रेड. तर यानंतर आम्ही पुढचे पण करायचे आहे. आता सध्या ब्रेक घेणार आहोत. आणि हे सगळे जे बेड तयार केलेले आहेत हे आपल्याला मशरूम ग्रोईंग रूममध्ये नेऊन ठेवायचे आहेत. तर चला तर मशरूम ग्रोईंग रूम पण दाखवतो. या प्रकारे सगळे बेड आणून ठेवलेले आहेत. 38 बेड बनलेले आहेत. आणखी बनवायचे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.